जगतोस्य वेंकटपतेर विष्णु पराम प्रेयसी तत्वक्षस्थल नित्यवास रसिका तत्क्षान्ति संवर्धिनी पद्मालंकृत पाणि पल्लव युगां पद्मासनस्थां श्रियं वात्सल्यादि गुणोज्वलां भगवती वन्दे जगन्मातरं कौशेय पीतवसनां अरविंद नेत्रां पद्मद्वयाभयवरोद्यत पद्महस्तां उद्यर्च तार्क सदृशीं परमांक संस्थां ध्याये द्विधीषणुत पादयुगां जनित्रीं। नमः पद्मावती। पद्मावती मनवर कल्याण महोत्सव कार्यक्रम किरचानूरु क्षेत्र ಆ ಕ್ಷೇತ್ರದಿಂದ ನೇರ ಪ್ರಸಾರವನ್ನು ನಮ್ಮ ಮನೆಯಲ್ಲಿ ಕುಳಿತು ನಾವೆಲ್ಲರೂ ವೀಕ್ಷಿಸ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಆತ್ಮೀಯ ವೀಕ್ಷಕರೇ, ಈ ಪುಣ್ಯಪ್ರದವಾದಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ತಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ಕೂಡ ಆದರದ ಸ್ವಾಗತ, ಸುಸ್ವಾಗತ. ಮೊಟ್ಟ ಮೊದಲಿಗೆ ಸ್ವಸ್ತಿ ಪುಣ್ಯಾಹ ವಾಚನ ಅನ್ನುವಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಆರಂಭಿಸಿದ್ದಾರೆ. ಸ್ಥಳ ಶುದ್ಧಿಗಾಗಿ, ವಾತಾವರಣ ಶುದ್ಧಿಗಾಗಿ, ದ್ರವ್ಯ ಶುದ್ಧಿಗಾಗಿ, ಆತ್ಮಶುದ್ಧಿಗಾಗಿ ನಡೆಸ್ತಕ್ಕಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮ. ಅದರಲ್ಲಿಯೂ ಕೂಡ ನಿರ್ವಿಘ್ನ ಪರಿಸಮಾಪ್ತಿಗಾಗಿ ವಿನಾಯಕನ ಪೂಜೆಯ ಪರ್ಯಾಯವಾಗಿ ವಿಶ್ವಕ್ಷೇರನ ಆರಾಧನೆಯನ್ನು ಮಾಡುತ್ತಾ ಈ ಸ್ವಸ್ತಿ ಪುಣ್ಯಾಹ ವಾಚನ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಆರಂಭಿಸಿದ್ದಾರೆ. ಸ್ವಸ್ತಿ ಪುಣ್ಯಾಹ ವಾಚನ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ನಂತರ ಅತ್ಯಂತ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಜಗದೊಡೆಯನಿಗೆ ಮತ್ತು ತಾಯಿ ಪದ್ಮಾವತಿಯಮ್ಮನವರಿಗೆ ಪೂಜೆಯನ್ನು ಸಲ್ಲಿಸುತ್ತಾ ಕಂಕಣವನ್ನು ಕಟ್ಟತಕ್ಕಂತಹದ್ದು, ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರಿಗೆ ಯಜ್ಞೋಪವೀತವನ್ನು ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡತಕ್ಕಂತಹದ್ದು, ಅದಾದ ನಂತರ ಮಧುಪರ್ಕ ನಿವೇದನೆ, ಕನ್ಯಾದಾನ, ಅದಾದ ನಂತರ ಅಗ್ನಿ ಪ್ರತಿಷ್ಠೆ, ವಿಶೇಷವಾಗಿರತಕ್ಕಂತಹ ಸಂಕಲ್ಪ, ಮಾಂಗಲ್ಯ ಪೂಜೆ, ಮಾಂಗಲ್ಯ ಧಾರಣೆ, ಹೀಗೆ ಅತ್ಯಂತ ವೈಭವದಿಂದ ಪಾಂಚರಾತ್ರ ಆಗಮ ಯಾವ ವಿಧಿವಿಧಾನಗಳನ್ನು ತಿಳಿಸ್ತಾ ಇದೆಯೋ ಅದನ್ನು ಚಾಚು ತಪ್ಪದ ಹಾಗೆ ಜಗನ್ಮಾತೆ ಪದ್ಮಾವತಿಯಮ್ಮನವರ ಕಲ್ಯಾಣ ಮಹೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ನೆರವೇರಿಸಿಕೊಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಕಟ್ಟ ಕಡೆಯಲ್ಲಿ ಮಾಲಾ ಪರಿವರ್ತನೆ, ಅಕ್ಷತಾರೋಪಣ ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳನ್ನು ನಾವು ವೀಕ್ಷಿಸಲಿದ್ದೇವೆ. ಸಕಲ ವೇದಗಳ ಆಗಮಗಳ ಅಭಿಮಾನಿನಿಯಾಗಿರತಕ್ಕಂತಹ ತಾಯಿ ಪದ್ಮಾವತಿಯಮ್ಮನವರು ತಮ್ಮ ಈ ಕಲ್ಯಾಣ ಮಹೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ವೇದ ಪಂಡಿತರಿಂದ ವೇದ ಮಂತ್ರಗಳ ಪಾರಾಯಣ ರೂಪವಾದ ಸೇವೆಯನ್ನು ಪಡೆದುಕೊಳ್ಳುತ್ತಾರೆ. ಅಷ್ಟೇ ಅಲ್ಲ, ಅದನ್ನು ಕೇಳುತ್ತಾ ಯಾರು ಈ ವಿಶಿಷ್ಟವಾದಂತಹ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವವನ್ನು ವೀಕ್ಷಿಸುತ್ತಾರೋ ಅಂಥವರಿಗೆ ಜೀವನದಲ್ಲಿ ಕಲ್ಯಾಣವನ್ನು ಉಂಟು ಮಾಡುತ್ತಾ, ಮಂಗಳವನ್ನು ಉಂಟು ಮಾಡುತ್ತಾ, ಅವರಿಗೆ ಭದ್ರತೆಯನ್ನು ಕಲ್ಪಿಸುತ್ತಾ, ವಿಶೇಷವಾದ ಆಧಾರವನ್ನು ಅನುಗ್ರಹವನ್ನು ಜಗದೊಡೆಯ ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸ ಹಾಗೂ ಪದ್ಮಾವತಿಯಮ್ಮನವರು ಮಾಡತಕ್ಕಂಥದ್ದು. ಅದಕ್ಕಾಗಿಯೇ ನಮ್ಮೆಲ್ಲರನ್ನು ಕೂಡ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಭಾಗಿಗಳನ್ನಾಗಿ ಮಾಡಿರುವಂತಹದ್ದಾಗಿದೆ. ಯಮೇ ವೇಷ ಗುಣತೆ ತೇನ ಲಭ್ಯ ತಸ್ಯೈಷ ಆತ್ಮ ವಿಮುನತೆ ತನೂಂ ಸ್ವಾಮಂತ ಉಪನಿಷತ್ತು ಕೂಡ ಆ ವಿಷಯವನ್ನು ತಿಳಿಸ್ತಾ ಇದೆ.
ಯಾರನ್ನ ಅನುಗ್ರಹ ಮಾಡಬೇಕು ಅಂತ ಅಂದುಕೊಳ್ತಾನೋ, ಯಾರಿಗೆ ತನ್ನ ತತ್ವವನ್ನು ಬೋಧಿಸಬೇಕು ಅಂತಾನೋ ಅಂಥವರಿಗೆ ಮಾತ್ರ ಅವಕಾಶವನ್ನು ಕಲ್ಪಿಸುತ್ತಾನಂತೆ. ಇಂದು ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಅವಕಾಶವನ್ನು ಪಡೆದಿದ್ದೇವೆ ಅಂತಂದರೆ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಭಾಗಿಗಳಾಗಲಿಕ್ಕೆ ಅದು ಭಗವಂತನ ಸಂಕಲ್ಪ. ಆ ಭಗವಂತನ ಸಂಕಲ್ಪಕ್ಕೆ ಅನುಗುಣವಾಗಿ ತಾಯಿ ಪದ್ಮಾವತಿ ಅಮ್ಮನವರ ಸಂಕಲ್ಪವೂ ಕೂಡ ಇರುತ್ತದೆ. ಅವರಿಬ್ಬರ ಸಂಕಲ್ಪಕ್ಕೆ ಅನುಗುಣವಾಗಿ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಭಾಗಿಗಳಾಗ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಪದ್ಮಾವತಿ ಅಮ್ಮನವರ ಪರಮಾನುಗ್ರಹವನ್ನು ಪ್ರಾರ್ಥಿಸುತ್ತಾ, ತಾಯೇ ನಿನ್ನ ಪದತೋಯಜ ಕೆರಗುವೆ, ಮಾಯಾದೇವಿ ಹರಿಕಾಯ ನಿವಾಸಿನಿ ಬುತ್ ವಿಲಾಪಂತು ಯಾ ತಥಾ ನ ಅತ್ರಿಣೋ ಯಕಿ ಮೀದಿನಾಹಂ ಅಥೇದಮಗ್ನೇನೋ ಹವಿರಿಂದ್ರಶ್ಚ ಪ್ರತಿಹರ್ಯತಂ ಅಗ್ನಿಪೂರ್ವ ಆರಾಭತಾಂ ಇಂದ್ರೇಂದ್ರೋ ನದತ ಬಾಹುಮಾನ್ ಬ್ರವೀಯೀತ ಸರ್ವೋ ಯಾತಮಾನಯಮಸ್ಮೀತ್ಯೇತ್ಯ ಪಶ್ಯಾಮತೆ ವೀರ್ಯಂ ಜಾತವೇದ ಪ್ರಣೋ ಬ್ರೂಹಿ ಯಾ ತಥಾ ನಂಡಜಕ್ಷಃ ಪ್ರಜಾ ಸರ್ವೇ ಪರಿತಪ್ತಾ ಪುರಸ್ತಾತ್ತ ಆಯಂತ ಪ್ರಬ್ರುವಾಣಾವುಪೇದಂ ಆರಾಭಸ್ವ ಜಾತವೇದೋಸ್ಮಾಕಾರ್ಥಾ ಆಯ ಜಗ್ಜಿಟೇ ದೂತೋ ನೋ ಅಗ್ನೇ ಭೂತ್ವಾಯಾ ತಥಾ ನಾನ್ವಿಲಾಪಯಾಂ ತಮಗ್ನೇಯ ತಥಾ ನಾನುಪಾಬದ್ಧಾಂ ಯಹಾವಾಹಾಂ ಅಧೈರಾಮಿಂದ್ರೋ ವಜ್ರೇಣಾಪಿ ಶೇರಷಾಣಿ ವೃಷ್ಯತು ಇದಂ ಹವಿರ್ಯಾ ತಥಾ ನದೀಫೇಣಾಮಿವಾಹತು ಇದಂ ಶ್ರೀಮಾನಕಾರ್ಯಹಸ್ತೋಮತಾಂ ಜನಾಃ ಅಯಂ ಸ್ತೂಪಾನ ಆಗಾಮದಿಂ ಸ್ವಪ್ರತಿಹರ್ಯತಾಂ ಬೃಹಸ್ಪತೇ ವಸೇ ಲಬ್ಧ್ವಾಗ್ನೇಯೋ ಮಾ ವಿವಿಧ್ಯತಂ ಯಾತುಧಾನಸ್ತೋಮಪಜಿ ಪ್ರಜಾನ್ನಯಸ್ವಚಾಂ ನಿಸ್ತೂಪಾನಸ್ಯಾಪಾತಾಯ ಪರಮಕ್ಷಿತಾವಾರಂ ಯತ್ರೇಣಾಮಗ್ನೇಜನೇ ಮಾ ನಿವೇತ್ಥಗುಹ ಆಸತಾಮತ್ರಿಣಾಂ ಜಾತವೇದಃ ತಾಂ ಸಂಬ್ರಹ್ಮಾಣಾವೃಧಾನೋ ಜಿಷ್ಟೇಣಾಂ ತದರಹಾಮಗ್ನೇ ಆಸ್ಮಿನ್ ವಸವಸಾವೋಧಾರಯಂತೀಂದ್ರ ಪೂಟಾವರೋಣೋ ಮಿತ್ರೋ ಅಗ್ನಿಃ ಇಮಮಾ ಆದಿತ್ಯ ಉತ ವಿಶ್ವೇ ಚ ದೇವಾ ಉತ್ತಾರಸ್ಮಿನ್ ಜ್ಯೋತಿ ಧಾರಯಂತು ಅಸ್ಯ ದೇವಾ ಪ್ರಸಜ್ಯೋತಿರಸ್ತು ಸೂರ್ಯೋ ಅಗ್ನಿರ್ದ ಬಾಹಿರಣ್ಯಂ ಸಪತ್ನಾ ಅಸ್ಮದಧಾರೇ ಭವಂತೋತ್ತಮನ್ನಾಕಮಧೀರೋಹ ಏಮಂ ಏನೇಂದ್ರ ಆಯ ಸಮಭಾರಪ್ಪಯಾಂ ಸುತ್ತಮೇನ ಬ್ರಹ್ಮಣ ಜಾತವೇದ ತೇನ ತ್ವಮಗ್ನಿಹ ವರ್ಧಯಂ ಸಾ ಜಾತಾನಾಂ ಶ್ರೇಷ್ಠ್ಯ ಆಧೇಕ್ಯೇನಂ ಐಷಾಂ ಯಜ್ಞಮತವರ್ಚೋದ ದೇಹಂದಾಯ ಸ್ಫೋಟಾಮೃತ ಚಿತ್ತಾನ್ಯಗ್ನೇಯಂ ಸಪತ್ನಾ ಅಸ್ಮದಧಾರೇ ಭವಂತೋತ್ತಮನ್ನಾಕಮಧೀರೋಹ ಏಮಂ ಅಯಂ ದೇವಾ ನಾಮಸೋ ರೋವಿರಾ ಆಜ ದೇವ ಸಾಹಿ ಸತ್ಯಾವರುಣಸ್ಯ ರಾಜ್ಞಾಃ ತದಸ್ವರ ಬ್ರಹ್ಮಣ ಅಜಾದಾನ ಉಗ್ರಸ್ಯ ಮಂಡೋರ ಜಮನ್ನಾಯಾಮಿ ನಮಸ್ತೆ ರಾಜನ್ ವರುಣಾಸ್ತು ಮನ್ಯವೇ ವಿಸ್ತಂ ಶುಗ್ರಣ ಜಗೇತಿ ದೃಢಂ ಸಹಸ್ರಾಮಣ್ಯಾನ್ ಪ್ರಸೂಭಾಮಿ ಸಾಕಂ ಸದಂಸಿ ಈ ವಾತಿ ಶರದಸ್ತ ಭಾಜಂ ಯದೋ ಭಕ್ತಾನ್ ರೋತಂ ಜಿಹ್ವಜಾ ಆವೃಜನಂ ಬಹುಂ ರಾಜ್ಞಸ್ವಾ ಸತ್ಯಧರ್ಮಣೋ ಮುಂಚಾ ವಿವರೋಣಾದಹಂ ಮುಂಚಾಮಿ ತ್ವಾ ವೈಶ್ವಾ ನರಾದರ್ಣವಾನ್ ಮಹದಸ್ಪರಿ ಸುಜಾತಾನುಗ್ರೇಹಾವಾದ ಬ್ರಹ್ಮಜಾಪಾತುಕೇಹಿನಃ ಪಷಟ್ತೆ ಭೂಷಣ್ಣಸ್ಮಿನ್ ಸೂತ ಆವರ್ಯಮಾಹೋತ ಆಕೃಣೋತ ವೇಥಾಃ ತಿಶ್ರಾತ ಅನ್ನಾರ್ಜಿತ ಪ್ರಾಜಾತಾ ವಿಪರ್ವ ಅಣಜಹತಾಂ ಸೂತವಾ ಊ ಚತಸ್ರೋ ದಿವ ಪ್ರಯಸಚ್ಚತಸ್ರೋ ಭೂಮ್ಯಾ ಉತ ದೇವಾಗರ್ಧ್ವಂ ಸಮೈರಯಂತಂ ಯೋನ್ನವಂತ ಸೂತಾವೇಂ ಸೂಟಾವ್ಯೋನ್ನೋತವಿಯೋನ್ಹಾಪಯಾಮಸಿ ಶ್ರದ್ಧಯಾ ಶೋಷಣೇ ತ್ವಮವತ್ತುಂ ಪಿಷ್ಕಲೆ ಸೃಜಾಂ ನೇವಾ ಭವಂಸೇನ ಪೀವಾಸನೇ ವಾ ಮಜ್ಜಸ್ವಾಹಾತಂ ಅವೈತ ವೃಷ್ಣಸೇವಾ ಲಂಸನೇ ಜರಾಯವತ್ತವೇ ವಾ ಜರಾಯು ಪಜ್ಯತಾಂ ಯಥಾ ವಾತೋ ಯಥಾ ಮನೋ ಯಥಾ ಪತಂತಿ ಪಕ್ಷಿಣಾಃ ಏವಾ ತ್ವಂದಾ ಜಮಾಚತಾ ಕಂಜರಾಯು ನಾ ಪದಾ ವಾ ಜರಾಯು ಪಜ್ಯತಾಂ ಯಥಾ ವಾತೋ ಯಥಾ ಮನೋ ಯಥಾ ಪತಂತಿ ಪಕ್ಷಿಣಾಃ ಏವಾ ತ್ವಂದಾ ಜಮಾಚತಾ ಕಂಜರಾಯು ನಾ ಪದಾ ವಾ ಜರಾಯು ಪಜ್ಯತಾಂ ಯಥಾ ವಾತೋ ಯಥಾ ಮನೋ ಯಥಾ ಪತಂತಿ ಪಕ್ಷಿಣಾಃ ಏವಾತ್ಮಂದಾ ಸಮಾಸದಾ ಕಂಜರಾಯೋ ನಾ ಪತಾ ವಾ ಜರಾಯೋ ಪಚ್ಯತಾಂ ಜರಾಯುಜ ಪ್ರಥಮ ಉಶ್ರಿಯೋ ವೃಡಾವಾತ ಭ್ರಜಾ ಸ್ತನೇತ ವೃಷ್ಟ್ಯಾಂ ಸನೋ ಆನುಡಾತ ತನ್ವಾ ರುಜುಗೋ ರುಜಂಜಯ ಕಮೋಜಸ್ತ್ರೇಧಾ ಬೀಜಕ್ರಮೇ ಅಂಗೇ ಏ ಅಂಗೇ ಸ್ವತಿಷ ಆಸಶ್ರಿಯಾರುಣ್ಣಾ ಮಸ್ಯಂತ ಸ್ವಾಹವಿಟ ಆವಿಧೇಮ ಅಂಗಾನ್ ಸಾಮಂಗಾನ್ ಹವಿಟ ಆವಿಧೇಮ ಯೋಗ್ರಾಭೀತ್ ಪರ್ವ ಆಸ್ಯಾಗ್ರಭೀತಾಂ ಮುಂದಸಿ ಇರಷದ್ಯಾವತ ಕಾಸಜ ಏ ನಂ ಪರಸ್ಪರ ವಿವೇಶ ಯೋ ಅಸ್ಯ ಯೋ ಅಭ್ರಜಾವ ಆದಾಯ ಚತುಷ್ಟೋ ವನಸ್ಪತಿ ಇಂದ್ರತಾಂ ಪರ್ವತಾಂಶ್ಚ ಶಂಬೆ ಪರಸ್ಮೇ ಗಾತ್ರ ಆಯ ಸಮಸ್ತವಾ ರಾಯಮೇ ಶಂಬೇ ಏ ಜದರ್ಭ್ಯೋ ಅಂಗೇ ಏಭ್ಯಸ್ತಮಸ್ತು ತನ್ವೇ ಹೇ ಮಮ ನಮಸ್ತೆ ಅಸ್ತು ವಿದ್ಯುತೆ ನಮಸ್ತೆ ಸ್ತನ ಇತ್ತವೇ ಏ ನಮಸ್ತೆ ಅಸ್ತಸ್ಮಾನೇ ಯೇನ ಆ ದೂಢಾಸೆ ಅಸ್ಯಾಸಿ ನಮಸ್ತೆ ಪ್ರವತನ ಪಾದ್ಯತಸ್ತಮಸ್ತಮೋಹಾಸಿ ಪ್ರಣಯ ಆನಸ್ತನೋಭ್ಯೋ ವಯಸ್ತೋಕೇಭ್ಯಸ್ತು ಪ್ರಭಾತೋ ನ ಪಾರ್ನಮ ಏವಾ ಸದ್ಭ್ಯನ್ನಮಸ್ತೆ ಹೇತಯೇತ ಪೋಷೇತಿ ಕೃಣ್ಮಃ
विद्मते धाम परमंग इत्सा मुद्रे अंतर्निहिता सेनाभिः यान्त्वा आदेवासो जन्तविस्तु इषं गृह्णाना असानाय धृष्णुं सा नो ओं नृणविदधे एघृणाना तस्य एते नमो अस्तु देवी भगानुस्यावृच्च आदिश्यति वृक्षादि विसृजम् महाबुद्र इव पर्वतोज्ज कृष्वा आस्ताम् एता ते ए राजन् कन्या मधुर्नधूयतां जमाम् सा मातरुपध्यतां गृहेथो भ्रातरथो पितुः एता ते ए कुलपारा आजन्तामूते परि दद्मसि योग्पदृष्वा आसा ता आसेरष्टसमोऽप्यात् असीतस्य ते ब्रह्माणा कश्यपस्य गयस्य च अन्धःकोशमिव जामयोऽपि रक्षामि ते भगम् संस्रवन्तु सिन्धावस्तम्पातास्तम् पातत्रिणाः इमं यज्ञं प्रदिवो मेजुषन्तां संस्राव्येन हविषा आजुहोमि इहैव हवमाय आत्मह्य संस्रावणा उतेमं वर्धयता गिरः इहैतु सर्वो यः पशुरस्मिन् तिष्ठतु या रजिः ये नदीनां संस्रवन्त्युत्सा आसस्सदमक्षीताः तेभिर्वेजर्वैः संस्रावैर्धनं संस्रावयामसि ये सर्पिषः संस्रवन्ति क्षीरस्याचोदकस्या च तेभिर्मे सर्वैः संस्रावैर्धनं संस्रावयामसि ये एमाभास्याहं रात्रे मदस्थर्व्राजमत्रिणाः अग्निस्त्रेयो जातः तो अस्मभ्यमधिब्रवत् सीता चाध्या आहवरो न सीता आयाग्निरुप आवति सीतम् इन्द्रप्रायच्छत्तदङ्गया दचातानम् इदं विष्कन्धं तहत इदं वा आधते अत्रिणाः अनेन विश्वा आसदहेया जातानि विसाक्ष्याः यदि नोगाम्हं सीयद्यस्त्वं दिधिपुरुषं सन्द्वासीते येन विद्या मो यथा नोऽसो अभिरः नमोर्जायन्ति योषितो हिरालोहितवासदः अभ्रातारेव जामयस्तिष्ठन्त हतवर्चितः तिष्ठ आपरे तिष्ठा परोदत्वं तिष्ठ मध्यमे कनिष्ठिका चतिष्ठा चतिष्ठा चिद्धमणिर्महीं तदस्या धमनीनां सहस्रस्य हिराणाम् अस्थिरिर्मध्यमा इमा साकमन्ता अरंसदां परिवस्तिका तावती धनोर्ब्रोहत्यक्रमेद् तिष्ठा तेलया तासुकं निर्लक्ष्म्यं ललाम्या हन्निरराचिं सुवामसि अथया भद्रातानेन प्रजाया अराचिन्नयामसि निरराणं सुविदादा विषक्पदो निरहस्ता योर्वरो नो मित्रो अर्यमां निरस्मभ्यमनो मतीरराणा प्रेमान् देवा आसा विषस्तौ भागाय यत्ता आत्मनि तन्वाकं घोरमस्ति यद्वाकेते एतप्तजक्षाणेव सर्वं तद्वाचापाहन्मो वयं देवस्त्वा आसविदासो ओदयत् यस्यापदिं राजतीङ्गोषेधां विधमामृतां विलेढ्यं नलां जान्तास्मन्नादयामसि मानो आविदन् व्याधनमो आभिव्याधिनो आविदन् आराक्षारव्या अस्मद्विजो चरिद्रपादयं युष्मञ्च अस्मच्छरावपदं द्विजे अस्ताये चास्याः दैवीर्मनुष्ये च भोपमामित्रान् विविध्यतां यो नस्तो यो अराणश्च जातोतनिष्ठो यो अस्माम् आभिदाताति रुद्रश्च रव्या एतान् मामित्रान् विविध्यतुं यः सपत्नो यो सापत्नो यश्चिद्विषञ्छपादिनः देवास्तं सर्वे ये धूर्वन्तु ब्रह्मवर्ममान्तारम् अदा रसतु भवतु देव सोम ॐ थीति भाजे अनायन् भाजो अग्रं मनासा भाजे पादनृतानि तदीये येन ब्रह्माणावावृधाना स्त्रीये येनामन्वता नामाधेनोः सवे एद पुत्रपितरं समातरं सुजोनिर्भूवत्सभूवत्पुनर्मखः सद्यामोर्णोदन्तरिक्षं स्वाहा स इदं विश्वामभवत्स आभावत् अधर्वाणं पितरं देवबन्धुं मातृगर्भं पुत्रसंजुवानम् एवं यज्ञं मनादाचिकेदप्रणोवोचस्तमिहेह ब्रावः अया विष्ठाज्ञयन् गर्वाराणि सहि घृणीरुर्वरा आय गातुः स प्रद्युदये धरुणं मध्व अग्रं स्वया तन्वा तन्वा मैरयताम् एका याद दशभिश्चाजुहते द्वाभ्य अमिष्टज एवं सत्या च सुसृभिश्च महासे त्रिंशदाजभिर्वाजयहताविमुञ्च यज्ञेन यज्ञमायन्द्रदेवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्ने देहनाकं हिमानसन्ति अत्र पूर्वे ये साध्याः सन्ति देवाः यज्ञोपाभूवस आपाभूवस प्रजज्ञेसभूपावृधेऽप्नाः सुदेवा नामधिपितर्बभूवसो अस्मासुद्रवीण मादा धातु यद्देवा देवान् हृगाया जन्तावृत्यान्मनसावृत्येन मद एव तत्रा परमेव्यो मन्पस्य एम तदुदीतो सूर्यस्य यत्पुरोटेन हविता आयज्ञं देवादन्वताम् अस्तिरदत्मादोजी यो यद्भ्यव्ये ये नेजरे मुग्धा देवादधनायाजन्तोदगोरङ्गै पुरुधायाजन्त य इमां यज्ञं मनाजाजकेतप्रणो गोचस्तमिहे हब्रावः
अदीतिर्जोरदीतिरन्तरिक्षमदीतिर्माता स पिता स पुत्रः विश्वे ए देवादीति पञ्चजना अदीतिर्जातमदीतिर्जनित्वम् महेमुजमातरम् प्रदानामृतस्य पत्नी उपवासे हवामहे त्वेक्षत्रामजरम् देम रोचेम धर्मानमदीतिम् सुप्रणीतिम् दैवीम् नाम सरित्रामनागसो अस्रावन्ति मारुहे मा स्वस्तजे वाजिश्चनुप्रासवे मातरम् महेमदीतिन्नाम वचा सागरामहे यस्या आ उपस्था उर्वा अन्तरिक्षम् दानश्चर्म त्रिवरोधन्येच्छात् ते पुत्राणापतिर्गार्ढमवा देवानां बृहतामा नर्मणाम् तेषां हिधामागभिचक्षा मुद्रियं नैनान्नमासा परो अस्ति कश्चन भद्राधिश्रेयप्रेह बृहस्पतिप्र एता ते अस्तु अथेवमस्यावर आपृथिव्या आरेशतृङ्गुणैः सर्वावीरं प्रपाधे पथामाजरिष्टपोटा प्रपाधे दिवप्रपाधे पृथिव्याः उभे अभिप्रेता मे स्थ आजपरा आजदरज प्रजानन्न ऊटे मा आजानो वेद सर्वास्तो अस्पभाय तमेरणेशु स्वस्तिता आघ्रो निस्तर्वा वीरो प्रायच्छन् प्रजे एत प्रजानन्न पूषन्तव ओ व्रते विजन्नरिष्येम कदाचन स्तोतारस्त इहस्मासी परिपूषा परस्तार्थस्तम् दधात दक्षिणम् पुनर्णो नष्टमाजात सन्नस्तेन गमेमहि यस्ते स्तनश्च शयुर्यो माजो भूर्यस्तम् नयस्तः भो यस्तु तत्राः ए पुत्राणामदीतेर्गार्षमपा देवानां बृहतामा नर्मणाम् तेषां हिधामागभिषक्षा मुद्रियं नैनान्नमासा परो अस्ति कश्चन भद्राधिश्रेयप्रेह बृहस्पतिप्र एता ते अस्तु अधेवमस्यावर आपृथिव्या आरेशतृङ्गुणैः सर्वा वीरं प्रपाधे पधामा दृष्टभूता प्रपाधे दिवप्रपाधे पृथिव्याः उभे अभिप्रेता मे स्थ आजपरा आजदर्ज प्रजानन् ऊटे मा आशानो वेद सर्वास्तो अस्माभाय तमेरणेषु स्वस्तिता आघ्रोणसर्वा वीरो प्रायच्छन् प्रज एत प्रजानन् पूषन्तव ओ व्रते विजन्नरिष्येम कदाचन स्तोतारस्त इहस्मादि परिभूता परस्ताद्धस्तम् दधात दक्षिणम् पुनर्णो नष्टमाजात सन्नष्टेन गमेमहि यस्ते स्तनस्य शयुर्यो माजो भूर्यस्तम् नयस्तः वयस्तु तत्राः यस्ते स्तनस्य शयुर्यो माजो भूर्यस्तम् नयस्तः वयस्तु तत्राः येन विस्तापुष्या शिवार्याणि सरस्वतितमिह धाता वेगः यस्ते ये पृथुस्तान युत्नुर्यरुष्वदेव क्षेत्रविश्वा मा भूषातीदम् मानो अवधेर्विद्युता आदेव सस्यमोतवाधीरश्मिभिस्तूर्यश्च सभा च माधमेधिश्चावतां प्रजापातेर्दहितरौ संविधाने येन आसङ्गच्छा उपामादिक्षाचारो मदानविधनस्तङ्गादेषु विद्मते एदभे नाम नरिष्ठा नाम वा आसी एते के च सभासदस्ते मे ये सन्तु सभा अचतः एषामहं समासे एनानां वर्चो अविज्ञानमदादे अस्यास्तर्वस्यास् संसदो मामिन्द्रभगिनङ्कृणु यद्वनपर अगतं यद्बद्धमिह वेहवा तद्व आवर्तयाम शिवये गौरवतां मनाः धातुर्यो नक्षत्राणामुद्यंस्तेजां स्यादते एवास्त्रीणां च वंसाञ्च दृढतां वर्च आदादे अभित्यं देवं दावितारामोऽन्यो कवित्रादुम् अर्चयामि सत्यसावं रत्नधामाभिप्रियं महतीं ऊर्ध्वाय श्यामदर्भा अदिद्युदत्सवे एमनि सा विहिते एव प्रथमाया पित्रे वर्माणामस्मै वरिमाणामस्मै अधात्मभ्यं तवितर्वार्याणि दिवो देव आसु बाभूरे वस्वः दमो ऊना देवस्तावितावरेण्यो दधद्रत्नं दक्षं दर्भ्य आयुंषीं वात्सवं मम दादेनमिष्टवृद्मादित्रमदयस्य धर्माणि तां सा विदः सत्यसा वंशचित्रामाहं वृणे मधुं निस्तव आराम् यामस्य कण्वादोहन् प्रभि एनां सहस्राधारां महिषो भगायां बृहस्पते समेतर्वर्धय एनं ज्योतये एनं महतेजो भगायां संसीदं चित्सन्तरन्दं ते साधुविश्वा एन मनो मदन्त देवाः धाता धातनोरीमीजा नो जगादस्पतेः तरःपूर्णेन यच्छतु धाता धातुरे प्राजे इन्द्रीवादमक्षीतं वयं देवस्याधिमेतु मतिं विस्तरा ददः धाता विश्वावार्या धातु प्रजा का आमाय धातुरे द्रोणे तस्मै ए देवा अमृतं संजायन्तु तस्मै ए देवा
बृहस्पते समेतर वर्धय एनम ज्योतय एनम महदे सौभागाय संसेतम दित्संतरम संसे चाथि विश्वा एन मनो मदंत देवाः धाता दा धातनो रही मेजा नो जगादस्पते ही तरप पूर्णे न इच्छतु धाता दा धात धातुने प्राजिन जीवाद मुक्षेतम वयं देवस्याधि मेत मदम विस्तरा आदतः धाता विस्तावार्या धात प्रजा का आमाय धातुते इतरोणे तस्मे ए देवा अमृतम संव्यायन्तु तस्मे ए देवा अमृतम संव्यायन्तु विश्वे ए देवा अदेत सजोषा आह धाता राजस्सा वितेन्दोषन्ताम् प्रजापादर निधिपादरनो अग्निः तस्ता विष्णु प्रजया असंदराणो यजामानाय द्रवेण दधातु प्रणाभस्त पृथ्वी भिन्धी एदम् द्विजन्नभाः उद्रोद विजस्यानो धातरे जा नो विश्याद्रम् नघ्नम् स्ताता प्रहिमो जाघन प्रणापताम् पृथ्वी जेरदानो कृतमिच्छारन्ति यत्र सोमस्तदमित्तत्र भद्रम् प्रजापादर्जनेति प्रजाय मा धाता दा धातुमनस्य मानः प्रजापादर्जने प्रजाय मा धाता दा धातुमनस्य मानः संजानाना सम्मान सस्यो न योमी पुष्टं पुष्टपतिर्न दधातु अन्वज्जनो नो मदर यज्ञं देवेषु मन्यताम् अग्निश्चा हव्यवाह नो भवतां दधुदेवम् अन्विदानुमते त्वं मंसा शेषञ्चानस्कृति पुरस्ता हव्यवाहोदं प्रजान्ते वीररास्वनः अनो मन्यता मनमण्डामान प्रजावन्तं नयमक्षीयमानं तस्या वयं हेडासि मापि भूमसुमृडेके अच्युतमतोऽस्यामाम् यत्ते नाम सहवंशप्रणीते नोमते अनुमतं सुदान तेना नो यज्ञं वे बृहस्वारे रयिन्नो धेजु भगे सुवीरम् एवं दिग्जमनो मदर्जगाम सुक्षेत्रता येषु वीरता येषु जातम् भद्राक्षश्चा प्रमादर्भभुवस्यं दिग्जमावद देवगोप अनुमति सर्वामिदं बाभुवयतिष्ठा जजरा दीदो च विश्वमे जाति तस्यास्ते देवतमतो श्यामानुमते अनहिमंसा चेरः समेत विश्वेव च सापतिं दिवजेको विभुरति धर्जनानां सुभोर्जो नूतानमाविवा सत्तं वर्त निरणो वावृताजे कवित्पुरु अयं च श्रवाणो दृजे कवीनां मदर्जो दर्विधर्मणि भ्रध्रस्तमीजे ऋषधस्तमैरयन् अरेपसस्तचेतसस्तसारे मण्डपत्तामास्तिते गोः दोषप्रिन्दोर्जे वित्तन्रक्षो अभ्युवामराय्याः दृणाम्ने सर्वा दुर्वादस्तास्मन्नादयामधि यन्न इन्द्रोखानदिदग्निर्विश्वे ए देवा भृतो यत्सर्काः तदभ्युम् सविता सत्यधर्मा प्रजापाति प्रणोमधर्णयच्छात् यो रोजादात्यभिदारजां देववीर्यैर्विरतामधुरिष्ठाम् योपत्ये एते अप्रातितोषोभिर्विष्णोमगन्वरोणं पूर्वभूतिः विष्णोन्नगं प्रावोजं वीर्याणि व्यपार्थिवानुमेरजांसि योऽस्काभायदुत्तारं सस्थं विचक्रमाणस्त्रेधुरुगायः प्रतद्विष्णुस्तवते वीर्याणि मृगोणभीमकुजरोगिरिष्ठाः प्रावत आजागम्यात् परस्याः यस्योरुषित्रिविक्रमाणे त्वधिक्षयन्ति भुवानानि विश्वा पूर्वविष्णो विक्रामस्तोरुक्षया आयन स्कृतिं घृतं घृतयोने विप्रप्रायज्ञपातिर इदं विष्णुर्विचक्रमे त्रेधानिदाधे पदं समूढमस्यपं सुरीं त्रीणि पदाविचक्रमे विष्णुगोपादाभ्यां तो धर्माणि धारयन् विष्णोकर्माणि पश्यत यतो अवृतानि पस्पते इन्द्रस्य युज्यस्तखा तद्विष्णो अपरमं पदं तदा आपश्यन्ति सूरयाः दिवे एव चक्षुरातादं दिवो विष्ण उतवा पृथिव्या महोविष्ण उरोरन्तरिक्षात् अस्तौ मनस बहुभिर्वसंज्ञैरापेच्छ दक्षिणादोतसंज्ञात् इडेवास्माम् अनुपस्तां वृतेन यस्याः पदे पुनते देवयन्ताः घृतपादि सक्वारि सोमा पृष्ठोपायज्ञमस्थतमैश्वदेवी वेदस्वस्त्रिर्द्रोघणस्वस्ति पारसुर्वेदि परसुर्न स्वस्ति अविष्कृतो यज्ञा यज्ञका मास्ते देवासो यज्ञमञ्जोषन्तम् अज्ञा विष्णोमैतद्वां महित्वं पाथो घृतस्य गुच्छस्य नाम दमे दमे सप्तरत्नार्थानोपदेवान् जिह्वा घृतमाचारण्यात् अज्ञा विष्णोमेधाम प्रियं वां वेधो घृतश्च गुच्छादिषाणौ दमे दमे स्तुत्यावावृधानोपदेवान् जिह्वा घृतमुच्चारण्यात् स्वाक्तं मेद्यवां स्वाक्तं मे ब्रह्माण स्वाक्तं कृताकारत् इन्द्रादिभिर्बहुलाभिर्नाद्यजाश्रेष्ठाभिर्मघवन्सुरजिन्वं यो नोद्वैतधारसस्पादीष्टं यमद्विष्णस्तव प्राणो जाहातु तव प्रियं पणिप्रदं दिवा नमो दीर्घम् अगत्मविभ्रातो नमो दीर्घमायुक्णोदमे
अगत्म बिभ्रातो नमो दीर्घमायुक्णोतु मे सम्मासिंचिन्त भरदस्तम्भोटादं प्राक्तेः सम्मायमग्निसिंचत् प्रजया च धनेन च दीर्घमायुक्णोतु मे अग्ने जातान् ऋणोदा मे समत्तान् प्रत्यजातान् जातवेदरुदस्वाम् अधस्पदङ्क्रोणिष्वये प्रोधन्यवो नागसस्ते वयमदे दये स्याम प्राण्यान् समत्नान्तः सहस्रप्रत्यजातान् जातवेदोरुदस्वम् इदं राष्ट्रं बिभ्रतो भागाय विश्वा ये नमो वदन्तु देवाः इमायास्ते राष्ट्रं धमनीरुतां तासां ते दर्वतभवत्मानवप्याथान् परञ्जो नैरवारन्ते गृणोमि मात्वा प्रजाभिभून्मदसुनोः अप्स्वा हात्वा प्रासङ्गणो अन्यस्मानन्ते अभिधानन्ते गृणोमि अक्षयो नवदो सङ्कासो अनेकन्नो समञ्जानम् अन्धक्रोणिष्ठमां जमन इन्नौ सहासादि अभित्वामनो जाते न दधामि मम वासास यथा सोमकेवालो नान्यासं कीर्तजाश्चन यदङ्घ्रानामभेदजं मां पश्यमाभिरोरुदं परायतो निवर्तानमायदप्रातिनन्दानम् एनानि चक्र सुरेन्द्रं देवेभ्यस्परि तेनानि कर्वेयथा त्वामन्यधाते दानि सुप्रियां प्रतिजेतोमामसि प्रतीक्षितचौर्यं प्रतिजे विश्वान् देवान् तान् त्वाच्छा वादामसि अहं वादामि नेत्तुं सभाजा महत्त्वं वद ममेधसस्तङ्के वा लो नान्यसं कीर्तजाश्चन इदङ्घ्रानामभेदजं मां पश्यमाभिरोरुदम् परायतो निवर्तानमायदप्राजनन्दानम् एनानि चक्रा सुरेन्द्रं देवेभ्यस्परि तेनानि कर्वेयधा त्वामं दधाते दानि सुप्रियां प्रतिजेतोमामसि प्रतीक्षितचौर्यं प्रतिजे विश्वान् देवान् तान् त्वाच्छ वदामसि अहं वदामि नेत्तं सभाया महत्त्वं वद ममेधसस्तङ्के वा लो नान्यासां कीर्तजाश्चन यदि वादीतरोजनं ददैवानद्य स्थिरः इयं मम चन्द्वामोटाधिर्बद्धे वन्यानायतु दिव्यं तो वर्णं वाय सम्भ्रहन्तापाङ्गर्भमोटाधीनाम् अभीपतो वृष्ट्या तर्पयन्तमानो गोस्थेरायिष्ठां स्था आपयाति यस्य व्रतं पदवयन्तु सर्वे यस्य व्रत उपतिष्ठन्तापाह यस्य व्रते पुष्टपदन्विष्टस्तं दरस्तन्तं वासे हवामहे आ प्रत्यञ्चं दाजुरे दातुं सुन्दरस्तुन्दं पुष्टभजन्नैष्ठां रायस्फोटं यो वेम सदानं रजीणाम् अजधन्वाण्यचपस्तादर्धस्येनोर्दक्षा अपसानदर्शः तरण्यस्वाण्यवारान्देन्द्रेण दक्षः शिव आजागम्यात् तेनोर्दक्षा दिव्यस्वपन्नसहस्रापात् शतयो निर्वयोधाः तरुणयच्छात् यत्परावृतमस्माकामस्तु पितृष्वधावात् सोमारद्राजमेतान्यत्पद्विस्वादनुरूभेदजानि धत्तम् अवश्यतं मुञ्चतं जन्नो असत्तनुरूबद्धं प्रथमेनो अस्मद् शिवास एका देवास एका सर्व आविवृणमनस्य मानः दुश्रवाचो निहिता अन्तरस्मिन्ता सामेका विपापातानु घोषं उभाजिज्ञधुर्नपराजयेथेन पराजिज्ञेकतरश्च नैनायोः इन्द्रस्य वृष्णो यदपस्वेधां त्रेधा सहस्रं वितदैरयेधां जनाद्दुष्टजनेनाच्छिन्दतस्पर्याभूतं दूरात्वावण्यमुद्धृतमीर्षाया नामाभेषजम् अग्नेरेवा दधातो दावसदः तप्थाग् एतामेतस्यैर्ष्यामुद्दिनाग्निमेवसमयं शनि एवालप्रतिष्ठया देवानां विरस्ता हव्यमाहूतं प्रजान् देवीम् ृजस्वाहव्यमाहूतं प्रजान् देवि दिदर्धिनः यासु बाहुस्वङ्गरस्तुतो वा बहुसु वारीं तस्य ए विस्पत्ये ए हविस्तेने बाल्ये जोहोदनां या विस्पत्येन्द्रवजप्रदेदे सहस्रस्तकाभियन्ते ए देवीं विष्णो अपद्युभ्यं दाता हवीं प्रदितं देवि राधा सेजोदयस्वां भूं देवीं सुकृतं विद्वनापादमस्तुनिज्ञातः शृणोतो नोधात्मन सेव्यत्तमस्तोच्याच्छिद्यमानया ददात वीरं सदाय मुख्यं यास्ते राकेतुपतयस्तु वेदा ध्वजाभिर्दधा ददातु देवसूनि
देवानां पत्नी हृदयरावंदन प्रावंदन तजेवाजा साधये या पार्थिवा सोजा अपामृते दानो देवी सहवा शर्मा इच्छन्तु उदग्ना व्यंत देवपत्नीरिन्द्राण्याग्ना यस्तुनिराट आरोजा जीवरुणानि श्रोणो दुव्यन्तु देवीर्हृदर्जनीनां वृक्षमथनिर्विस्वाहा हन्त प्रति एवाह मध्यके तवा नक्षैर्मध्यातम प्रति पुराणां तूराणां विषमवर्जुटीनां समय तो विश्वतो भगो अंतरहस्तं कृतं मम कीडे अग्निम स्वावा सन्नमो विरह प्रासक्तो विचायत कृतन्नाह रथे एव प्रभारे वादयध्य प्रदक्षिणं मरुतां स्तोमा वृद्ध्या वयञ्जाये मत्पजा इजावृता वस्पाकं समदा वाभरे ए भरे यम वीरणपथो जातामधुश्चन्माथला मथो सा विहृतस्य भेदजथो मथगजम्भानी यतो जष्टं मितो धीतं ततस्ते नृपायामते अर्भस्यात्रप्रदंशनो मजगस्य रसंविषम् अयञ्जो वक्राविपारुव्यं गोमुखानि वक्रावृजना कृणोति तानित्वं ब्रह्मणस्पत इशीका विवसन्नामहम् अरसस्य सर्कोटस्य नीचेनस्य वसर्पादः विषंशाहास्यतिष्ठतो येन मजेजभं तते वाक्पोर्बलामस्तरतेरटेणो तमध्यतः अथ किं पापया मया उच्छे बिभ्रजर्भकम् अदन्तित्वा विपीलिकावृश्चिन्तमयोर्जाः सर्वे ए फलप्रवाथ सार्कोटमरसंवितम् य उभाभ्यां प्रहराजमुच्छेन चास्येन च आस्ये हृदे विटिङ्गिमूते पुच्छ
धावासत यदा दावता तो विचुक्षुभेद्यता मानसितरा तो जनांगनो यदात्मनि तन्वो मेवरिष्ठं सरस्वती तदा प्रोणद्घृतेन सप्तक्षारं दिदा वे वृत्वा ते पित्रे पुत्रासो अप्यावीवृतं भृतानि उभेदस्योभे अस्य राज उभेया ते ते उभे अस्य पुक्षितः इन्द्रावरुणासुतपा विमंसुतं सोमं पिबतं मध्यन्द्रतव्रतो युवो रथो अद्धरो देववेतये प्रतिस्तुतारमुपायातु पीतये इन्द्रावरुणावधूमत्तमस्तुरुटस्वमस्तृषणावृतेधाम् इदं वामन्ध परिषिक्तमासद्यात्म बर्हिति मादयेत्थाम् यो नस्य पादस्य पादोश्च नस्य पात् वृक्ष एव विद्युता हत आमूलादनो सुष्यतु घोरे नजक्षुरा मित्रये एनां गृहानोमि सुमनावंदा मानोरमद्धुम्मा बीभीतमत इमे गृहामा जोभ ऊर्जस्वन्दप्यस्वन्दः पूर्णा वामेन तिष्ठन् दस्तेनो ओजानन्त्वा यतः एषा मध्येति प्रवसन्येषु सौ मनसो बहुः गृहानुपह्वयामहे तेनो ओजानन्त्वा यतः उपाहूता भूरिधना सखा यस्वातसम्मुदः अक्षुध्य अदृश्यास्तगृहामास्मद्भीतनाम् उपाहूता इह गाव उपाहूता अजापजाः अधो अन्नस्य कीलाल उपाहूतो गृहेणो नः सुन्दुता आवन्तस्तभगा इर आवन्तो हसामदाः अदृश्याक्षुध्यास्तगृहामास्मद्विभीतन एव स्तमानो गातविस्ता रूपाणि पुच्छतां ऐष्यामि भद्रेण अदः भूयां सो भवतापया यज्ञतपासा तपामतप्यामहेतपाः सुरस्य भुजात्मायुत्पन्तस्तु मेधसाः अज्ञेतपस्तप्यामः उपातप्यामहेतपाः श्रुतानि शृण्वन्तो वयमायुष्पन्तस्तु मेधसाः अयमग्निसत्पातिर्वृद्धवृष्णोरथीवापत्तीना जयत्पुरोहितः नाभाः पृथिव्यान्निहितो दविद्युतदधस्पदं कृणुतां जयप्रूतन्यपाः पृतनाजितं सहामानमग्निमुग्धैर्हा वामहे परमात्सदस्थात् स नः प्रषदते दुर्गान् विश्वाक्षामद्देवोति दुरितान्यग्निः इदं यत् कृष्णस्य गुणेनपि निष्पतन्नपि एपतत् आपो मातस्मात् सर्वस्मात् दुरितात्मात्तुम्हातः इदं यत् कृष्णस्य गुणेनवाम्लक्षण्यरुडते ते मुखेन अग्निर्मातस्मादेन सोगारः पत्यप्रपञ्चत् प्रतीतेन फलोहित्वमप मार्गरुरोहितः सर्वान्मच्छपथामधिवरी योजावयावितः यद्दुष्कृतं यच्छमानं यद्वादेर्मपापया त्वया तद्विस्तुतो मुखापा मार्गापा मृद्महे स्यावदा ताको नखिना बण्डे नयत्साहसीमा अपा मार्गत्वया वयं सर्वन्तदपा मृद्महे यद्यन्तरिक्षे यदिवा त आस इति वृक्षेषु यदिवोलापेषु यदश्नावन्पशव उद्यमानं तद्ब्राह्मणं पुनरस्मानुपैतु पुनर्मैत्विन्द्रियं पुनरात्मा द्रवेणं ब्राह्मणं च पुनरग्नियोधिष्ण्या आयुधा स्थामकल्पयन्तामिहैव सरस्वती व्रतेटु ते दिव्येटु देवी धामासु रस्व हव्यमाहूतं प्रजान् देवी ररास्तुनः इदं ते हव्यं घृतवत् सरस्वतीतं पितॄणां हविधास्याहं यत् इमानि उदता सन्तामानि तेभिर्वयं मधुमन्तस्याम शिवानस्यन्तामा भवतु ढीका सरस्वती माते योम सन्दृशाः सिन्नो वातो वात सन्नस्तवत सूर्याः अहानि सम्भावन्तरस्सम्रात्रि प्रतिधीयतां समुद्राणो व्युच्छत् यत्किञ्च सोमनास इच्छा भाता यज्ञैर्जुहोति हविषा यजूषा तन्मृत्युना निरुडोति संविधाना वरासत्या दाहूतिं हन्त्वस्य यातुधाना निरुतिरादरक्षस्ते स्निग्धन्त्वनुरुतेन सत्यम् इन्द्र एषदा देव आद्यामस्य मध्वन्तु मा तत्सम्भाद् यदसो जुहोति अजराधिराजो श्येनो संपादनाविव आज्यं प्रदन्यदोहतां ज्वरकश्च अव्यघायति अपाञ्जद उभो बाहु अपि नश्याम यास्यम् अग्नेर्देवस्यामन्युनातेनातेवजटं हविः परित्वाग्नेपुरं वयं विप्रं सहस्रधीमहि
दुषद्वरणन्दिवेदि वेहन्तारम्भङ्गुरावतः उत्तिष्ठदावापस्यतेन्द्रस्य भागमृत्युजम् यदि श्रातं जुहोता न यद्य श्रातं ममत्तान श्रातं हविरोष्मिन्द्रप्रयाहि जगामसोरो अध्वानो अविमध्यम् परित्वासते निर्विस्तखाय कुलपानव्राजपतं धरन्तम् श्रातं मन्यबूधान श्रातमग्नोऽसु श्रोतं मन्ये तदर्दन्नवीयः माध्यन्तर तद्वानस्य दद्रप्यवेन्द्रवज्रन्पुरगुज्जुषाढः समिद्धो अग्निर्वरोचणारथि दिवस्तप्तो घर्मोदिच्यते वा मिटे मधु वयं हि वां प्रतमाजोऽस्विना हवामहे सधमादेषु कारवाः वयं हि वां प्रतमाजोऽस्विना हवामहे धमादेषु कारवाः समिद्धो अग्निरश्विना तप्तो वां घर्म आगातं दुश्यन्ते नूनं रोषणेहधेन बोधश्रावदन्ति वेधसाः स्वाहा एकदस्युदेवेषु यज्ञोऽयो अस्तिनोऽस्तुपानाः तमविष्टे अमृतागन्धर्वस्य प्रत्याश्नारिहन्ति गन्धर्वस्य प्रत्याश्नारिहन्ति यदश्रिया स्वाहोदं घृतं पयोयं तव आवश्यना भाग आगातं माध्वी धत्तारावितदस्य तत्पदे तप्तं घर्मं पिबतं रोचने दिवः तप्तो वाङ् घर्मो रक्षतस्वः ताप्रव मध्वर्युश्चारत् पयस्वान् मधोर्दुग्धस्यासनातनाय वीतं पातं पयास उश्रियायाः उपद्रवपयास गोदुघोषमा घर्मे जपया उश्रियायाः विनाकामख्यत्सपितावरेण्योनुप्रयाणामठसो विराजति उपःपये दुघां धेनमेतां सहस्तो गोधुगुदोहतेनां श्रेष्ठं संसावितादाविषण्णोऽभिध्वा घर्मस्तदशु प्रवोचत् इङ्क्रण्वतेवासुपत्नीवसूनां वत्समिच्छन्ते मनासान्यागन् द्राहमस्तुभ्यां पयो अज्ञेयं दावर्धतां महते सौभागाय दुष्टोतमो न अतिधुर्दुरोण इमन्नो यज्ञ उपाजाहि विद्वान् विश्वाग्नेभिजो विहत्या शत्रु माभर भोजनानि अग्ने सर्धा महते सौभागाय तवज्जुम्नाण्युत्तमानि सन्तु सञ्जास्पत्यं स्वयमाक्रोणश्वशत्रो यथाविष्ठामहांसि सूयवसाद् भगावतेः भूयाधावयं भगवन्तस्यामाम् आद्युतृणामग्नेव सुदानीं पिबा शुद्धमोदकमाचरन्ति अपचिताल्लोहिनीनां कृष्णामातेति सुश्रुमां मुनेर्देवस्य मूलेन सर्वा विद्यामित्ता अहं विद्यान्यासां प्रथमां विद्यां युतमध्यमाम् इदं जघन्यामासामाच्छीनद्मिस्तुकामिव त्वाश्रेणाहं वचा साविता ईर्ष्यामामिमिदम् अधोजो मन्विष्टे एव ते तमो ते समयामसि वरदेन त्वं राधपते समक्तो विश्वः सुमना दीदिहीः तन्त्वा वयुञ्जातवेदसमिद्धं प्रजावन्त उपासतेम सर्वे प्रजावाते सुजवाते रजन्ते शुद्धापस्तु प्रमाणे विपन्तेः मावस्तेन एषदमाघसं सपरेव रुद्रश्च हेतर्व्रोणक्तु पदज्ञास्थरमादयः संहिता विश्वनाम्नीः उपामादेवैर्देवेभिरेता इमं गोष्ठमिदं ततो कृतेनात्मान् समुक्षत आशुश्रुतश्रुतो असातेभ्यो असत्तराः सेहोरसतारालवणाद्विक्लेदीयसीः याग्रैव्या अपजितो ध्वजा उपपक्ष्याः विजाम्निया आपजितस्वयं श्रुताः यक्केकासा प्रसृणादि तलेद्यापतिष्ठादि रहास्तं सर्वं जाजान्यं मृक्कश्च ककुति श्रुतः पक्षी जायान्यः पतति स आवेशति पूर्वजं तदक्षेतस्य भेदोभयोस्तुक्षादस्य च विद्मवैते ए जायन्यजान्वितो जायान्यजायासे कथं हतत्रत्वं महानो यस्य कण्मोहविर्गृहे ऋणत्वेव कलजे सोमामिन्द्रावृत्रः सोरसमरेवसूनां माध्यन्तिरे समान आवृषस्वरेष्ठानो रेमस्मासु धेहि सान्तापना इदं हिवृमरोदस्तज्जोजुष्टनाम् अस्माकोतेति जातः यो नो मृतो अमृतो दृढनायस्तिरश्चित्तानि वसभोजिघां सति द्रपाजान् प्रदेमञ्जतां तस्तभिष्ठेन तपासाहन्तनाथं संवत्सरेण अमृतस्तर्का वृक्षायास्तगाण मानुषासः ते अस्मत्पाजान् प्रमञ्जत्वेन सान्तपनामत्सरामाद विष्णवः विते मुञ्जामिनसनां वियोक्त्रं विनियोजानं एव त्वमजस्र एध्यज्ञेयम् अस्मै क्षत्राणि धारयन्तमग्ने इनद्वित्वा ब्रह्माण दैव्येन दिरिक्यास्मभ्यन्द्रवे देहभद्रं प्रेमं वोचोहविर्दां देवता आसु यत्ते ए देवाग्रण्वन्भागधे यममावास्ये संवसन्तो महित्वा तेन नो यज्ञं विरुस्वरैरिन्नो देशभगे सुवीरम्
अहमेवास्म्यामाभास्याः मामावासन्ति सुकृतो महीमे महे देवाभये साध्याश्चेन्द्रज्येष्ठास्तमागच्छन्त सर्वे आगन्रात्रि सङ्गमानि वसूनामूर्जं पुष्टं स्वावेशयन्ति अमावास्या ये हविता विधेमोर्जन्तुः नापयासा नागन् अमावास्यन्त्वदेतान्यो विश्वरूपाणि परिभूर्जा जान यत्कामास्तेजुहमस्तन्नो अस्तु वयं स्याम पतायोरजीर्णम् पूर्णापश्चात्पूर्णाव्रस्तादुन्मध्यतपूर्णमासीदीकाय तस्यां देवैः संवसन्तो महित्वानाकस्य पृष्ठे समिटामा देम वृढभं वाजिनं वयं पूर्णमासञ्जाजामहे वृढभं वाजिनं वयं पूर्णमासञ्जाजामहे स नो दात्तक्षेतान् रयमनोपदस्तुते प्रजापतेन त्वदेतान्यो विश्वरूपाणि परिभूर्जा जान यत्कामास्तेजुहमस्तन्नो अस्तु वयं स्याम पतायोरजीर्णम् पूर्णमासे प्रथम यज्ञासीदृह्णां दात्रीणां दर्भरेषु ये त्वां यज्ञैर्यज्ञे अर्धयञ्चमेदेन के सुकृत प्रविष्टाः पूर्वापरञ्चारतो मायेतो सुक्रीडन्तो परिजातो नवं विश्वाड्य भुवान विजिष्टार्थो मृण्यो विदधज्जायसे नमः नमो नमो भुजायमानोन्नां केतुर्गामेत्यग्रं भागं देवेभ्यो विदधाज्जायं विजन्द्रमस्तरते दीर्घमायुः सोमस्यां द्वैधां पतेनो नो नाम वासि अनुर्जमाकृतिप्रजया च धनेन च दर्शो दर्शतो समग्रसमन्तः समग्रसमन्तो भूया सङ्गभिरस्तु ये प्रजया पशुभिर्गृहैर्धनेन यो अस्मान् ब्रह्मणस्पतिभिरा यो अस्मान् वेष्टि यं वेन्दुष्मस्तस्यत्वं प्राणेनाप्याहि स्वाम् आवयं जाजरे भगवस्तु ये प्रजया पशुभिर्गृहैर्धनेन इयं देवां सुमाप्यायन्तीमक्षितमक्षिता भक्ष्यन्ति तेनात्मन्द्रवरो नवरद्राप्यायन्त भवानस्य गोपाः अभ्यर्थविजयमाजमस्मासो भद्राद्रवेणानि धत्ताय निजन्नाय देवता नवरसधारामधो पद्मवन्ताय अग्रे अग्निग्रहक्षत्रेण वर्चा सबले मयि प्रजा मय्यायुर्दा विस्वाहा मयि यज्ञ हेवाग्नेधारयाम्मापूर्वा चिता कारिणाण आग्नेवसत्तावदे अनिष्टुत अन्वग्नृदाग्रामख्यधन्वहानि प्रथमो जातवेदाः अणुसूर्य अणुसो अनुणस्मिरुणद्या वा पृथिवी आतातानं प्रत्यग्नृदामग्रामख्यप्रत्यहानि प्रथमो जातवेदाः पृथसूर्यस्य वृधाचारस्मिन्मृद्या वा पृथिवीम् आतातानसूर्यस्य वृधाचारस्मिन्मृद्या वा पृथिवी आतातानं घृतन्ते अज्ञे दिव्यस्थे घृतेन त्वामणो रज्जासमिन्धे कृतन्ते देवैर्नप्यावान्तकृतन्तभ्युन्तकृतां गावो अग्ने अप्सुते राजमृणगृहोरण्डिजो मिथः ततो धृतव्राजो राजा सर्वधामानुमुञ्चतु धाम्नो राजन्मितो वारणुमुञ्चनः उदुत्तमं वारणपाशामस्मदवधमं विमध्यमं श्राद्धाय अधा वयमाप्रदेतवानागसो अधीतयेत्यामं रास्मत्पादान्वरुणमञ्च सर्वाण्यमुत्तमाधमवरुणाजे विष्णुप्निन्द्रतुं निःश्वास्मृतदा गच्छेम सुकृतस्या लोकम् अनाधृष्टो जातवेदामर्त्यो विराडग्ने क्षत्रभृद्दिति हेह विश्वामिवाप्रमञ्जन्मनो रविशिवाभिरज्यपरे पाहि लोकयम् इन्द्रक्षत्रमभिवाममोजो जायधावृणभजरणीनाम् अप अनुजनामित्रायन्ता वृन्देवेभ्यो अकृणोर्लोकम् भृगो न भीमकूचरोगैरिष्ठापरावत आजगम्यात्परस्याः अनाधुष्टो जातवेदामर्त्यो विराडग्ने क्षत्रभृद्दि इति हेह विश्वामिव प्रमञ्जन्मनो रविशिवाभिरज्यपरे पाहि लोकजम् इन्द्रक्षत्रमभिवाममोजो जायधावृणभजरणीनाम् अपानुजनां मित्रायन्ता वृन्देवेभ्यो अगृणोर्लोकम् मृगाण भीमकूचरोगैरिष्ठापरावदाजागम्यात्परस्याः अरिष्टदेव
ृष्टपुराणोदेजोदंभयान्दस्तंभुतमस्मंद्रेण विभाजामहे लापयाम्रोणस्ते धाते अपायादे त्रिजसदनावस्थस्यक्षदेवादशाङ्कुरस्यानिदोदनाः यदा तातमवतत्तानु यदुत्ता तं निदत्तानु ॐ सङ्कल्पमानं प्रकल्पमानमपक्लुप्तं क्लुप्तं श्रेयोऽवसीय आयत्सम्भूतं भूतं चित्रकेतुप्रभानाभान् सम्भान् ज्योतिष्माघस्तेजस्वानादपग्स्तपन्नभितपन् रोचनो रोचमानशोभनशोभमानकल्याणः
योनिज आभूवामृता सर्वर्धा मानसुजन्मा अतब्धा सर्भ्राजा मानोषे वृतो धर्ता दधारत्रीणी आयो धर्माणि प्रथमस्तसा ततो वपुंसे पुरोणि धाश्रियोनि प्रथम आविवेशायो वाच मनोजितांजगेत स्वाहा यस्ते शोकाय तन्वृन्दते चक्षरद्धिरण्यं सजो न स्वाहा अत्रा दधेते अमृतारिणामास्मे वस्त्राणि विषैरायन्ताम् प्रेदेते प्रातरं पूर्वजिङ्गस्तदस्तद आतिष्ठन्तो अजर्यम् कविसुरस्या मातरा रिहाणे जां ये धर्यं प्रतिमेरा एथाम् तदोषुते महत्प्रोधद्मन्नमः कविकाव्ये नाकृणोमि यत्संयञ्चावभियन्ता वभिक्षामत्रा महीरोधा जिक्रेवा वृद्धेते सप्तमर्यादा कवयस्तदक्षस्तासामिदेका मभ्यं रोगात् आयोर्हस्कम्भ उपामस्य नेडे पथां विसर्गे धरुणे एषुतस्थौ उतामृता सर्वृता येमि गण्मन्नसुरात्मा तन्वाहास्तत्सुमद्गोः उत वा शुक्रोरत्नं तथा चोर्जया वा इत्सजातेह वृद्धाः उत पुत्रपितरं क्षत्रमीडे ज्येष्ठं मर्यादामक्वयन् स्वस्तये दर्शन्नुता वारुणयास्ते विष्टा आवरव्रातदक्रणवो वपुंषि अर्धमर्धे नवया सार्वणक्षर्धेना सुष्मवर्धते अमुर अविमृधामशग्मियं सखा आयं व्रोणं पुत्रमदित्या इषिरं कविशस्तान्यस्मैव पुंष्वोजामः रोदासी सत्यवाचा तदाभवाने सद्येष्ठं जज्ञ उग्रस्वेटनः सद्यो जज्ञानो निरेणाथ शत्रुरण यदे एनं वदन्ति विस्त ऊमाः वावृधानस्य वासा भूर्यो जाशत्रुर्दासायाभिसं दधाति अव्यानच्च व्यनच्चस्य सन्ते एनवन्तः प्रभृतामदेषु त्वे कृतमपि पृञ्जन्ति भूरिद्वर्यते ते त्रिर्भवञ्चोमाः स्वादो स्वादीयस्वादुना सृजासमदस्सु मधुमधु नाभियो ओधीः यदि छिन्नत्वाधनाजयं दण्डणे एरणे अनुमदन्ति विप्राः ॐ पूर्णाहुतिमुत्तमाञ्जुहोति सर्वं वै पूर्णाहुतिः सर्वमेवाप्नोति अधो इयं वै पूर्णाहुतिः अस्यामेव प्रतिष्ठति ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुप्रचोदयात् स्वाहा ॐ महादेव्यै च विद्महे विष्णुपत्ये च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् स्वाहा